नमस्कार मित्रांनो, इन्फो मराठी या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे। आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तो सॅमसंगचा M51 आहे। या फोनचं अनबॉक्सिंग। या फोनबद्दल मी तुम्हाला व्हिडिओ पण एक करून दिलेली आहे मित्रांनो। जेव्हा हा फोन लॉन्च झाला होता 25,000 प्राइसला, त्यावेळीची ती व्हिडिओ होती आणि आता आपण याचं अनबॉक्सिंग करतोय कारण हा फोन जो आता प्रजासत्ताक दिनानिमित्त सेल आहे Amazonचा, त्याच्यावरून घेतलाय म्हटलं तर चालू शकतं आणि हे एक चांगल्या किमतीला मिळाला मला मित्रांनो। याची जी ऑफर किंमत होती ती आता काहीतरी 23,000 रुपये होती आणि 23,000 रुपयामध्ये मला एक्स्ट्रा एक 2,000 रुपयांचं कूपन मिळालं म्हणा, 1250 रुपयांचं, आणि एका चांगल्या प्राईजला हा फोन मला मिळालेला आहे। तर ओव्हरऑल बघायला गेला तर कसा आहे फोन हे मी तुम्हाला नक्कीच सांगेन। तर या पद्धतीने आपल्याला हा बॉक्स मिळून जातो मित्रांनो। वरती सॅमसंगचं ब्रँडिंग आहे, या साईडला तुम्हाला M51चं ब्रँडिंग मिळून जातंय। खाल्या साईडला बघायला गेलं तर फोनच्या डिटेल्स आहेत थोड्या, किती हजार आहे काय, याच्यावरती जी किंमत आहे मित्रांनो ते जवळजवळ 29,000 रुपये तुम्हाला दिलेलं आहे। 6GB प्लस 128GB व्हेरियंट आहे। या साईडला ही डिटेल्स आहेत बघा, रॉम रॅम 6GB 128GB आहे। स्टिकर वगैरे बाकीचे आहेत, ब्लॅक कलरमध्ये मी घेतलेला आहे हा। तर हे जे पॅकिंग आहे मित्रांनो ते पण आपण आता जी सील्स होती ते कट करतोय। आता आपल्याला आपला जो फोन आहे तो मिळून जाईल मित्रांनो। जर तुम्हाला मराठीमध्ये अशीच अनबॉक्सिंग बघायची असतील, रिव्ह्यू व्हिडिओ बघायचे असतील, टेक्नॉलॉजीबद्दल जी काही माहिती आहे ती जर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकता। त्याच पद्धतीनं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून ज्या नवीन व्हिडिओज येणार आहेत त्या तुम्हाला पटशीर बघायला मिळून जातील। याच्यामध्ये तुम्हाला एक सिम इंजेक्टेड टूल मिळून जाते या पद्धतीनं, आणि याच्यामध्ये युजर मॅन्युअल वगैरे आहे। तर हे आपण ठेवून देतोय साईडला। सिम इंजेक्टेड टूल आपल्याला जे आहे ते लागणारच आहे, आपल्याकडे ऑलरेडी एक आहे, आणि ओव्हरऑल या पद्धतीनं हे तुम्हाला मिळून जाईल। तर आता मोबाईल बघूयात काय कसा आहे, काय आहे इतका काय जास्त हेवी वाटत नाही। टाईप सी केबल आहे मित्रांनो, टाईप सी केबल आपल्याला मिळून जाते याच्यामध्ये। ते पण याच्यामध्ये पूर्ण ठेवून देतो। आणि जो चार्जर आहे ना मित्रांनो तो पण तुम्हाला 25 वॅटचा चार्जर मिळून जातोय, त्याच्यामुळे ती एक चांगली गोष्ट आहे, तुम्हाला चार्जिंग स्पीड योग्य मिळून जाईल। तर मित्रांनो आपण हा फोन चालू केलेला आहे आता, आणि याचे जी स्पेसिफिकेशन आहे ते आता बघू। स्क्रीन तुमच्या समोर आहे मित्रांनो। जी स्क्रीन साईज आहे ती 6.7 इंचांची आहे। सुपर एमोलेड पॅनल आहे। कॉर्निंग गोरिल्ला ग्लासचं प्रोटेक्शन पण तुम्हाला याच्यामध्ये मिळून जातं। इन्फिनिटी ओ डिस्प्ले त्यांनी दिलेला आहे। त्याच पद्धतीनं याच्यामध्ये तुम्हाला राईट हँड म्हणजे उजव्या बाजूला या ठिकाणी फिंगरप्रिंट सेन्सर पण बघायला मिळून जातो। जर याचं तुम्ही वर्किंग बघितलं तर चांगल्या पद्धतीनं वर्क होतो, पटशिरी अनलॉक होऊन जातो हा। त्याच्याच वरती तुम्हाला आवाज कमी जास्त करायसाठी बटन दिलेले आहेत। या साईडला तुम्हाला म्हणजे डाव्या बाजूला सिम स्लॉट तुम्हाला दिलेला आहे। याच्यामध्ये तुम्ही 3 सिम कार्ड म्हणजे 2 सिम कार्ड आणि 1 मेमरी कार्ड यूज करू शकता। हे जे मॉडेल आहे ते 6GB 128GB आहे। तुम्हाला आणखीन थोडी मेमरी हवी असेल तर तुम्ही एक्स्ट्रा मेमरी कार्ड यूज करू शकता। बॉटम साईड जी आहे मित्रांनो याच्यामध्ये तुम्हाला 3.5mm जॅक, टाईप सी साठी पोर्ट आणि स्पीकर दिलेला आहे। ओव्हरऑल हा एक आपण हे म्हणू शकतो। बॅक तुम्हाला जो फिंगरप्रिंट सेन्सर आहे तो इथेच दिलेला आहे। बॅक साईड प्लॅस्टिकचे आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला 4 कॅमेरा सेटअप आणि एक जो स्क्वेअर डिझाईनमध्ये एलईडी फ्लॅश लाईट दिलेली आहे। ओव्हरऑल याचं वजन जर बघायला गेलं तर मित्रांनो 213 ग्रॅम आहे आणि खूप योग्य वजन आहे। असं नाही की बाबा खूप जास्त वजन आहे, 7000 mAhच्या बॅटरीच्या हिशोबानं। तर चला बघतो याच्यामध्ये परफॉर्मन्स जो आपण म्हणतो तो कसा असेल। तर याच्यामध्ये मित्रांनो जो आहे तो तुम्हाला मिळून जातो स्नॅपड्रॅगनचा 730G, 6GB 128GB एक व्हेरियंट आहे, आणि एक जे आहे ते 8GB 128GB आहे। तर परफॉर्मन्समध्ये तुम्हाला काही कमतरता जाणवणार नाही। सॅमसंगची UI आहे ती पण चांगली ऑप्टिमाइज्ड असल्यामुळं तुम्हाला याच्यामध्ये काही इतके प्रॉब्लेम्स येणार नाहीत। हा जो मेन मुद्दा आहे तो कॅमेराचा, कारण कॅमेराचा ऑन पेपर तरी चांगला आहे। जर तुम्ही कॅमेरा बघायला गेला तर बॅक साईडला तुम्हाला 64 मेगापिक्सेलचा मेन सेन्सर मिळून जातो, 12 मेगापिक्सेलचा अल्ट्रा वाईड आहे, आणि 5 मेगापिक्सेलचे डेप्थ आणि पोर्ट्रेट तुम्हाला दिलेले आहेत किंवा मायक्रोलेन्स दिलेली आहे। जो फ्रंट कॅमेरा दिला आहे तो तुम्हाला 32 मेगापिक्सेलचा दिला आहे या साईडला, आणि एक चांगला सेल्फी आपण म्हणू शकतो हा घेऊ शकतो। जर सॅम्पल्स बघायचंच म्हणाल तर तुम्हाला मी सॅम्पल्स पण देतोय। तर या पद्धतीने आपल्याला फोटो मिळून जातात मित्रांनो, चांगल्या क्वालिटीचे फोटो। मला जर फर्स्ट इम्प्रेशन बघायला गेलात तर चांगल्या क्वालिटीचे आहेत फोटो। जर याची किंमत बघायला गेलात तर बॅटरी 7000 आहे, तिला चार्ज करायसाठी तुम्हाला 25 वॅटचा चार्जर पण मिळून जातो। याची जर किंमत बघायला गेला तर मित्रांनो हा 21,000 रुपयांना मला मिळालेला आहे।
जर तुम्ही घेणार असाल तर तुम्ही सेलमध्ये घेऊ शकता. व्हिडिओ आवडली तर अशाच व्हिडिओसाठी तुम्ही मराठी चॅनल आहे आपलं सबस्क्राईब करू शकता. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, अशाच एका नवीन अनबॉक्सिंगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.